तर आम्ही 7 भाव असतात. व्हडलो भाव म्हणजे तो पालीचो, 2 नंबर आमी, 3 नंबर चरवणे, 4 नंबर हिवरे, 5 नंबर वयले, 6 नंबर गोळाले आणि 7 नंबर रिवे. हे आम्ही 7य भाव एकीकडे जमवून आम्ही हांगा घोडेमोडणीचो उत्सव साजरो करतात. हे जाले उत्सव जाल्या उपरांत सकाळी 5 म्हणून जे आंगवणी असतात देवाच्यो, ते बकरे असतात, कोंबे असतात, ते कोंबे सगळे मारतात आमी हांगा आणि सगळे 7य भावांक हांगा आनी जितले लोक आसात तांकां हांगा जेवण आसता. घोडेमोडणी खरो इतिहास आसा. इतिहास कसलो आसा जाल्यार पळय जेव आमच्या गोवा विलीन जावच्या पोर्तुगीज टायमाचे आमचे थोडेशे अत्याचार जातले अशें आमकां पूर्वज सांगताले. जाल्यार तांकां तेंचेर विरोध कसो करप, तेंचेर हल्लो कसो करूंक जाय जाल्यार हें आमी हांगा तलवारीन खंय घोडेमोडणीच्या निमतान खंय नाचोन शिकताले अशें आमकां जाणटे सांगताले. आमचे ठाणेमध्ये ठाणे 70 या गावामध्ये वार्षिक शिमगा उत्सव होतो. तसंच ते तलवारी वगैरे घेऊन नाचतात, थोड्यांच्या ह्याच्यात अवसर वगैरे येतो. हे पाहण्यासारखी गोष्ट आहे. त्याला ऐतिहासिक महत्त्व आहे. इतिहास म्हणजे असं की लढाई झाल्यानंतर विजय मिळवून घोडेस्वार आणि त्यांचं सर्व पथक परत येतं. हे त्याचं महत्त्व घेऊन ही घोडेमोडणी केली जाते. प्रेस्तारा वाळपय शिगमोत्सवाची मिरवणूक जाली. प्रुडंटा खातीर विश्वनाथ नेने आणि महादेव जोशी.